तुकोबारायांचा आज अभंग मी सेवेसाठी घेतलेला आहे. तुकोबाराय कोण? पंढरपूरचा पांडुरंग आपल्या शेतामध्ये आणून दाखवला, त्यांचं नाव सावतोबा. मरण पावल्यानंतर ज्यांच्या हाडातून विठ्ठल विठ्ठल नाव येतं त्यांचं नाव चोकोबा. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला त्यांचं नाव ज्ञानोबा. आणि पाण्यातील बुडलेला गाता बाहेर दगडा सहित कोरडा काढून दाखवला त्यांचं नाव तुकोबा. तुकोबाराय कोण? मेलेला माणूस कधी सुद्धा जिवंत होत नाही त्यावेळेस हे राम असं म्हणतात. बघा आता, मेलेला माणूस कधी सुद्धा जिवंत होत नाही त्यावेळेस हे राम असं म्हणतात. म्हणून आपल्या इकडं माणूस मेल्यावर काय म्हणतात? राम नाम सत्य आहे. आता ऐका, मेलेला माणूस कधी सुद्धा जिवंत होत नाही त्यावेळेस हे राम असं म्हणतात. मित्रासारखा वागतो त्याला सखाराम असं म्हणतात. एक पत्नी व्रत पाळतो त्याला सीताराम असं म्हणतात. विनाकारणचा झोपतो त्याला आराम असं म्हणतात. वाईट मार्गाने पैसे कमवले जातात त्याला हराम असं म्हणतात. आणि पंढरपूरचा पांडुरंग वैकुंठ सोडून ज्यांची सेवा करण्यासाठी येतो त्या संतांना जगद्गुरु तुकाराम असं म्हणतात. तुकाराम महाराजांचा आज अभंग मी सेवेसाठी घेतलेला आहे. आणि तुकाराम महाराज या अभंगाद्वारे आपल्या समोर सांगतात, आपण कशी केलेली भक्ती देवाला आवडते. विठ्ठला विठ्ठला अभंग आहे 4 चरणाचा अभंग लिहिलाय तुकोबाराने. अभंगाला कडवे आहेत 4. आणि अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार म्हणजे तो देणं फारच गरजेचं आहे. दादा, पुण्यभूमी, पवित्र भूमी, पावन भूमी असे घोरपडी हे गाव, बरोबर आहे ना. आणि या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 13वे अखंड हरिनाम सप्ताह घोरपडी ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. व या कार्यक्रमामध्ये या सप्त्यामध्ये आज या ठिकाणी श्री कृष्ण भगवंताच्या जन्मोत्सवानिमित्त आज या ठिकाणी एवढा सुंदर खऱ्या अर्थानं सप्ताह चालू आहे. मला आनंद वाटतोय. आणि या सप्त्यामध्ये मला असं वाटतंय आज या ठिकाणी 6व्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेली आहे. मी परम भाग्य समजतो, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं सुंदर खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. टाळकरी खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर आहेत. त्या अर्थानं आज या ठिकाणी साऊंड सिस्टीम आहे, लक्षात ठेवा. आणि कसं आहे माहिती आहे का, साऊंड सिस्टीम म्हणजे कीर्तनाचा प्राण म्हणजे साऊंड सिस्टीम आहे, लक्षात ठेवा. चला बघा, अतिशय सुंदर खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आमचे टाळकरी असतील, टाळकऱ्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. बघा, लक्षात ठेवा. आमचे विनकरी बाबा असतील, विनकरी बाबांनाही मनापासून धन्यवाद देतो. आता सर्वांची नाव घेणं मला काय शक्य नाही. हित आलेले सर्व मान्यवर असतील, परिसरातून गावातून हित आलेले सर्व मंडळी असतील, आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार परीक्षक निरीक्षक शिक्षक, गावातून परिसरातून भागवत कथाकार राम कथाकार कीर्तनकार प्रवचनकार हित आलेले सर्व मान्यवर असतील. उभा राहिलेले, बसलेले, पाय लांबवलेले, पाय कडलेले, जेवण आलेले बिगर जेवता आलेले, झोपून आलेले बिना झोपता आलेले, टीव्ही बघून आलेले बिगर टीव्ही बघता आलेले, बायकोशी भांडण करून आलेले, बायकोशी न भांडता आलेले, बायकोला घेऊन आलेले, बायकोला ठेवून आलेले, पोरांना घेऊन आलेले, पोरांना ठेवून आलेले, जेवण आलेले, पिऊन आलेले म्हणजे चहा. नाहीतर तुम्ही दुसरा अर्थ लावच नका. चहा पिऊन आलेले, जे कीर्तनामध्ये पहिल्यांदा आले ते, जे येणारे उद्यात नाहीत ते, आणि इथं कीर्तन चालू आहे आणि घरी निवांत झोपले ते, सर्वांना माझा ऐकू येत असेल तर रामकृष्ण हरी. म्हणजे उद्या कोणी म्हणायला नको की बाबा कालच्या कीर्तनकारनं माझं नाव नाही घेतलं. म्हणजे म्हणायला नको की बाबा कालच्या कीर्तनकारनं माझं नाव नाही घेतलं. म्हणून ज्यांची नावं घेतली ते देव, ज्यांची नावं नाही ती घेतली ती महादेव, आणि ज्यांची नाव मी कधीच घेत नाही ती साक्षात ब्रह्मदेव. आता सर्वांची नाव घेणं मला काही शक्य नाही, तरी सुद्धा एका उखाण्यामध्ये मी सर्वांची नावं घेतोय. घेऊ का? ओ घेऊ का? एका उखाण्यामध्ये मी सर्वांची नावं घेतोय. आता फक्त नीट लक्ष द्या. पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून. वा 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 वा, काय तर म्हण जावा जरा. बघा, पांडुरंगाच्या चरणी फुल वाहतो वाकून, तुमच्या सारख्या सज्जन मायबापाचं नाव घेतोय. ज्ञानोबा तुकोबारायांचा मान राखा. आता सर्वांची नाव मला घेणं काही शक्य नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे उखाण्यामध्येच मी तुमच्या सर्वांचं नाव मी घेऊन टाकलेलं आहे. पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला माझं बोलणं पटो अथवा न पटो, आजचं कीर्तन तुम्हाला बरं वाटेल म्हणून मी अजिबात कीर्तन करणार नाही. काय करायचं, मी बोलणार आणि तुम्ही हसणार, काय उपयोग आहे त्याचा? एक वाक्य सांगू का, आजचं कीर्तन तुम्हाला बरं वाटेल म्हणून मी अजिबात कीर्तन करणार नाही, तर आजचं कीर्तन तुमचं बरं होईल म्हणून कीर्तन करणार. फक्त एकच काम करायचं, हातानं टाळी मुखानं नाम, एवढंच तासभर तुमच्याकडे काम. विठाला आता पटापट बोलत जायचं. अभंग कुणाचा आहे? गेलो डोक्यावरनं. अभंग कुणाचा आहे?
तुकोबारायांचा. आता बघा, अभंग आहे तुकोबारायांचा आणि तुकाराम महाराज या अभंगाद्वारे वर्णन करतात आपण कशी केलेली भक्ती देवाला आवडते. आता तसं बघायला गेलं तर बरीच माणसं देवाची भक्ती करतात. एक वाक्य सांगू का, आपण देवाची भक्ती करतोय हे महत्वाचं नाही, देवाला आपली भक्ती आवडते का हे महत्वाचं आहे. किती बोलला हे महत्वाचं नाही, काय बोलला हे महत्वाचं आहे. किती चालला हे महत्वाचं नाही, कोणत्या दिशेनं चालला हे महत्वाचं आहे. किती गायन केलं हे महत्वाचं नाही, कसं गायन केलं हे महत्वाचं आहे. किती खाल्लं हे महत्वाचं नाही, किती पचवलं हे महत्वाचं आहे. किती जगला हे महत्वाचं नाही, तर कसा जगला हे महत्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही किती देवाची भक्ती केली हे महत्वाचं नाही, देवाला तुमची भक्ती आवडते का हे महत्वाचं आहे. आणि तुम्ही काय पण करा ते देवाला आवडलं पाहिजे, काय पण करा. आता माझं कीर्तन तुम्हाला आवडून काय फायद्याचं आहे. आता मस्त मी कीर्तन करतोय, तुम्ही हसणार, वा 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 म्हणणार, टाळ्या वाजवणार. अहो माझं कीर्तन तुम्हाला आवडून काय फायद्याचं आहे. माझं कीर्तन देवाला आवडलं पाहिजे. पकवाजवाले महाराज, तुम्ही अतिशय सुंदर खऱ्या अर्थानं पकवाज वाजवता, पण तुमचा पकवाज वाजवून हे आम्हाला आवडून काय फायद्याचं नाही ना. तुमचं पकवाज वाजवून हे देवाला आवडलं पाहिजे. आणि नक्कीच एवढं सुंदर पकवाज वाजवतात म्हणताना देवाला सुद्धा आवडणार आहे. गायक मंडळी, तुमचं गायन हे लोकांना आवडून काय फायद्याचं नाही ना, तुमचं गायन हे देवाला आवडलं पाहिजे. बरोबर आहे ना. कार्यकर्त्यांना सांगेन, तुमचा सप्ताह हा लोकांना आवडून काय फायद्याचा नाही, तुमचा सप्ताह हा देवाला आवडला पाहिजे. आणि माझं कीर्तन तुम्हाला आवडून काय फायद्याचं नाही, माझं कीर्तन हे देवाला आवडलं पाहिजे. म्हणजे काय पण करा ते देवाला आवडलं पाहिजे. असं चाला, तुमचं चालणं सुद्धा देवाला आवडलं पाहिजे. तमाशात चाललेलं देवाला आवडत नाही. असं चाला, तुमचं चालणं देवाला आवडलं पाहिजे. अरे कसं चाला, चालताना असं चाला की लोकांनी तुम्हाला राम राम घातला पाहिजे. बोलताना असं बोला की तुमच्या बोलण्याने एखाद्याचा उद्धार झाला पाहिजे. हसताना असं हसा की तुमच्या हसण्याने एखाद्याचं दुःख पळून गेलं पाहिजे. रडताना असं रडा की तुमच्या डोळ्यात अश्रू पुसण्यासाठी लोकांचे हात पुढे आले पाहिजेत. आणि मरताना असं मरा की तुम्ही गेल्याच्या नंतर तुमच्या शत्रूच्या डोळ्यातून खळखळणं पाणी आलं पाहिजे. असं जगा. आणि एक वाक्य सांगू का, तुम्ही किती जगला हे महत्वाचं नाही, कसा जगला हे महत्वाचं आहे. अरे एखादा माणूस गेल्याच्या नंतर त्याच्यासाठी त्याचा शत्रू जर रडत असेल तर समजावं तो माणूस महान जीवन जगला. अरे दादा सांगतो बघा, ऐका. ज्या वेळेस ज्ञानेश्वर महाराज समाधी घेऊ लागले होते त्यावेळेस विसोबा खेचरच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं होतं. खराय का नाही तेवढं मला सांगा. ज्या वेळेस तुकोबाराय वैकुंठाला चालले होते त्यावेळेस तुकाराम महाराजांचे एकेकाळचे कट्टर विरोधक मंबाजी बुवांच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं होतं. आणि ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे जग सोडून गेले ना त्यावेळेस औरंगजेबच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं होतं. हे जगणं म्हणजे महाराजांचं होतं, लक्षात घ्या. अरे तुम्ही किती जगता, आपण किती जगतोय महत्वाचं नाही, आपण कसं जगतो हे महत्वाचं आहे. अरे दादा, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, हृदयाचं कान करून ऐका. 16व्या वर्षी हातामध्ये ढाल आणि तलवार पकडणारा राजा, वयाच्या 22व्या वर्षी तुकोबारायकडून छत्रपती पदवी मिळवणारा राजा, वयाच्या 35व्या वर्षी 365 किलो ताब्यात घेणारा राजा, वयाच्या 45व्या वयापर्यंत त्या रयतीची सेवा करणारा राजा, 51 वर्ष जगणारा राजा, जगातला एकच राजा तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी राजा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नुसती नावात किती ताकद आहे एका मिनिटामध्ये सांगतोय. राम म्हणलं मनाला शांती मिळते, राम म्हणल्यावर मनाला शांती मिळते. कृष्ण म्हणलं की पापातून मुक्ती मिळते. राम म्हणलं की मनाला शांती मिळते, कृष्ण म्हणलं की पापातून मुक्ती मिळते, आणि छत्रपती म्हणलं की 100 वाघाची शक्ती मिळते. आणि ते छत्रपती शिवाजी महाराज गेल्याच्या नंतर त्यांच्या शत्रूच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं होतं. ह्याला जगणं म्हणावं. अरे 51 वर्ष जगला माझा राजा, 51 वर्ष. पण तुम्हाला खरं सांगू का, छत्रपती शिवाजी महाराज 51 वर्ष जगले. आणि जर छत्रपती शिवाजी महाराज 51 वर्ष जगण्याच्या ऐवजी 100 वर्ष जर जगले असतं ना तर मला असं वाटतंय हिंदवी राज्य पूर्ण जगामध्ये झालं असतं. आणि जर माऊली 22 वर्ष जगली, बरोबर आहे, माऊली 22 वर्ष जगली. अरे जर माझे माऊली 22 वर्ष जगण्याच्या ऐवजी 100 वर्ष जर जगले असते ना तर वारकरी संप्रदायाची पताका अख्ख्या जगामध्ये फडकली असते. याला जगणं म्हणावं, याला जगणं म्हणावं. आपलं काय जगणं आहे. आपण ज्या घरामध्ये जन्माला येतो त्याच घरामध्ये मरतो. आपलं काय जगणं आहे. जन्म झाला खाटावर, लग्न झालं पाटावर, आणि मेल्यानंतर 10वा झाला नदीच्या काठावर. आपलं काय जगणं आहे बाबा. अरे काय त्यांचं जगणं आहे, काय आपलं जगणं आहे, विचार करा जरा.
म्हणून आता ऐका, अरे आपण गेल्याच्या नंतर आपल्या शत्रूने रडावं. अरे माऊली ज्या वेळेस समाधी घेतली होती माऊलीने, विसोबा खेचरच्या डोळ्यातून पाणी आलं, ह्यात काय नवल आहे. मुक्ताबाई रडल्या, ह्यात काय नवल आहे. सोपन काका रडले, ह्यात काय नवल आहे. निवृत्तीनाथ रडले, ह्यात काय नवल आहे. अरे पांडुरंगाच्या डोळ्यातून पाणी यावं, पांडुरंगाच्या. आणि रुक्मिणी आई साहेबांनी पांडुरंगाला प्रश्न विचारावा, मालक तुम्ही तर जगाचे मालक आहात, मग माऊली समाधी घेताय म्हणून तुम्ही रडताय कशासाठी. पांडुरंगाच्या डोळ्यातून खळ करणं पाणी यावं आणि पांडुरंगानं म्हणावं, रुक्मिणी ए रुक्मिणी, रुक्मिणी माझा ज्ञाना समाधी घेतोय म्हणून मी रडत नाही ग रुक्मिणी. रुक्मिणी माझा ज्ञाना समाधी घेतोय म्हणून मी रडत नाही रुक्मिणी. 22 वर्ष हे जगायचं वर्ष असतं ग रुक्मिणी, आणि 22व्या वर्षी माझा ज्ञाना माझ्यासाठी समाधी घेतोय म्हणून मी रडतोय. अरे काय जगणं होतं दादा माऊलींचं. एक वाक्य सांगू दादा, एखाद्या सेवकासाठी जर मालक जर रडत असेल तर समजावं दादा तो सेवक भाग्यवान आहे. दादा एखाद्या सेवकासाठी जर मालक रडत असेल तर समजावं तो सेवक भाग्यवान आहे. एखाद्या विद्यार्थ्यासाठी जर शिक्षक जर रडत असतील तर समजावं तो विद्यार्थी भाग्यवान आहे. एखाद्या शिष्यासाठी जर गुरु रडत असेल तर समजावं दादा तो शिष्य भाग्यवान आहे. आणि एखाद्या भक्तासाठी जर देव रडत असेल तर नक्की आपण समजावं तो भक्त भाग्यवान आहे. नक्की आपण समजून जावं की दादा तो भक्त भाग्यवान आहे. आणि अर्थात माऊलीने केलेली भक्ती देवाला आवडली म्हणून तुम्ही किती देवाची भक्ती करता हे महत्वाचं नाही रे दादा, तर तुमची भक्ती ही देवाला आवडते का हे महत्वाचं आहे. विठ्ठला आणि त्याचबरोबर घाईमध्ये एक सांगून राहायचं गेलं, आजचं जे कीर्तन आहे, आजचं कीर्तन खऱ्या अर्थानं शूटिंग करण्यासाठी मला असं वाटतं की स्नेहल फोटोग्राफीचे मालक आज या ठिकाणी आलेले आहेत. लक्षात ठेवा, मला तुमचं कीर्तन आता कसं आहे, सप्ताह संपला का परत कीर्तन ऐकायला मिळत नाही, पण यांच्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक महाराजाचं तुम्हाला कीर्तन ऐकायला मिळणार आहे. लक्षात ठेवा. युट्यूबला जायचं, स्नेहल फोटोग्राफी त्यांच्या चॅनल, किंवा माझं नाव टाका, संस्कार खंडागळे कीर्तन टाका, तुम्हाला माझं कीर्तन बघायला मिळेल. आणि महाराजांचा चॅनल येईल. महाराजांच्या चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ते घंटेचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही किती देवाची भक्ती करता हे महत्वाचं नाही, देवाला तुमची भक्ती आवडते का हे महत्वाचं आहे. आता प्रश्न पहिला पडतो, आपण कशी केलेली भक्ती देवाला आवडते. एक काम करा, मुखातून देवाचं नाव घ्या आणि तुम्ही जर देवाचं नाव जर तोडून घेतलं ना तर तुमची भक्ती देवाला आवडेल. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे म्हणा. पुण्याची कोण करे, कोण करे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आणि पुण्याची गणना कोण करी, काय करा, मुखातून त्या देवाचं नाव घ्या. आता देवाच्या नावाची ताकद एका मिनिटामध्ये मी तुम्हाला सांगतोय. अरे त्या देवाच्या नावाची ताकद ऐका, देवापेक्षा सुद्धा देवाच्या नावामध्ये जास्त ताकद आहे. ह्याच्यावर तुमचं मत काय सांगा. आणि तुम्ही जर देवाचं जर नाव घेतलं तर ही भक्ती देवाला आवडेल. म्हणून ह्याची थोर भक्ती आवडती देवा आणि संकल्पावी माया संसाराची. अरे माणसाने देवाचं नाव का घेतलं पाहिजे याचं कारण सांगतो दादा. याचं कारण, मंदिराची पूर्तता कळसाशिवाय नाही, मंदिराची पूर्तता कळसाशिवाय नाही, सप्त्याची पूर्तता काल्याच्या कीर्तनाशिवाय नाही, दुधाची पूर्तता
त्याचं तूप झाल्याशिवाय नाही. आणि त्याचप्रमाणे आत्म्याची पूर्तता परमात्म्याला मिळाल्याशिवाय. मग आता घोटाळा बघा, आत्म्याला जर परमात्म्याला जर मिळायचं असेल तर एक काम करावं लागेल. काय करावं लागेल? त्या देवाचं नाव घ्यावं लागेल. म्हणून मी नक्की सांगत असतोय, अरे चालत असताना तुम्ही जर देवाचं जर नाव घेतलं, इकडे लक्ष द्या, चालत असताना देवाचं जर नाव घेतलं तर ती तीर्थयात्रा झाल्याशिवाय राहत नाही. आंघोळ करताना जर देवाचं जर नाव घेतलं तर ते तीर्थ स्नान झाल्याशिवाय राहत नाही. झोपत असताना देवाचं जर नाव घेतलं तर ती ध्यान निद्रा झाल्याशिवाय राहत नाही. महिला मंडळ, स्वयंपाक बनवताना जर देवाचं जर नाव घेतलं ना तर तो महाप्रसाद झाल्याशिवाय राहत नाही. केवळ स्वयंपाक बनवताना, नाहीतर तुम्ही काळ्या पिशवीतला आणचाल घालचाल शिजून घ्याचाल देवाचं नाव. आता ऐका, जेवण बनवताना देवाचं जर नाव घेतलं तर तो महाप्रसाद झाल्याशिवाय राहत नाही. जेवण खाताना जर देवाचं जर नाव घेतलं तर तो प्रसाद झाल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही जर घरी जर देवाचं जर नाव घेतलं तर तुमचं घरच मंदिर झाल्याशिवाय राहत नाही. ह्याच्यावर तुमचं मत काय आहे सांगा. म्हणून एक काम करा, देवाचं जरा नाव घ्या. अहो मी नाही म्हणत, शास्त्रकार सांगतात माणसाने 1,00,000 कामे टाकून माणसाने दान केलं पाहिजे. जसं 100 कामे टाकून माणसाने स्नान केलं पाहिजे, 1,000 कामे टाकून माणसाने स्नान केलं पाहिजे, 1,00,000 कामे टाकून माणसाने दान केलं पाहिजे, आणि 1 कोटी कामे सोडून माणसाने देवाचं भजन केलं पाहिजे. 1 कोटी कामे सोडा राजा हो, 1 कोटी कामे सोडा आणि देवाचं भजन करा. एवढी ताकद देवाच्या नावात आहे. 1,000 कामे टाका आणि स्नान करा, 100 कामे टाका जेवण करा, 1,000 कामे टाकून स्नान करा, 1,00,000 कामे टाकून दान करा आणि दुसऱ्याला जरा देत जावा. आपल्या हाताचं भूषण या अंगठ्या नाहीत, आपल्या गळ्याचं भूषण सोनं नाही, आपल्या कानाचं भूषण सोनं नाही, आपल्या बोटाचं भूषण अंगठ्या नाहीत, तर आपल्या हाताचं भूषण काय? शास्त्रकार सांगतात हस्तस्य भूषणम दानम, सत्यस्य कंठस्य भूषणम, कर्णस्य भूषणम शास्त्रम, भूषणे की प्रयोजनम. आपल्या हाताचं भूषण दुसऱ्याला दान करणं आहे. दान करणं दुसऱ्याला जरा द्यायला शिका. याचं कारण देणाऱ्याच्या हात वर असतात आणि घेणाऱ्याच्या हात खाली असतात. देणाऱ्याच्या हात वर असतात आणि घेणाऱ्याच्या हात खाली असतात. देणाऱ्याला कधीच कमी पडत नसतं आणि घेणाऱ्याला कधीच पुरत नसतं. समुद्र हा घेत असतो आणि ढग हे देत असतात. ढग देतात म्हणून ढगाचं स्थान जमिनी सपाटीपासून वर आहे, आणि समुद्र हा घेतो म्हणून समुद्राचं स्थान जमिनी सपाटीपासून खाली आहे. समुद्र फक्त नदीचं पाणी घेतो, नाल्याचं पाणी घेतो, वाड्याचं पाणी घेतो, झऱ्याचं पाणी घेतो, वगळीचं पाणी घेतो, पावसाचं पाणी घेतो. त्याला वाटतंय नदीचं पाणी पण माझ्याकडे पाहिजे, झऱ्याचं पाणी पण माझ्याकडे पाहिजे, म्हणजे हे आमदार पण माझ्याकडे पाहिजेत, ते खासदार नाही. आपला तो विषय नाही. आता बघा, समुद्र घेतो पण कधी कोणाला देत नाही, म्हणून समुद्राचं स्थान जमिनी सपाटीपासून खाली आहे. आणि ढग हे देत असतात म्हणून ढगाचं स्थान जमिनी सपाटीपासून वर आहे. आणि जी माणसं दुसऱ्याला देतात त्याच माणसाची लय किंमत असते. आता पाऊस पडना झाला, आपण सर्वजण काय समुद्राकडे बघतो का? बाबा कसं काय पाणी येत नाही, बघतो का? नाही. मग कुठं बघतो? उत्तर ढगाकडे बघतो. याचं कारण ढग हे देत असतात म्हणून देणाऱ्याच्या हात वर असतात, घेणाऱ्याच्या हात खाली असतात. देणाऱ्याला कधीच कमी पडत नसतं आणि घेणाऱ्याला कधीच पुरत नसतं. म्हणून जरा द्यायला शिका. एक वाक्य सांगू का? अरे तुम्ही किती उंच आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला ठेंगण्या माणसांमध्ये येऊन बसावं लागेल. तुम्ही किती ताकदवान आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला अशक्त माणसांमध्ये येऊन बसावं लागेल. तुम्ही किती गोरे आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्हाला काळ्या माणसांमध्ये येऊन बसावं लागेल. आणि तुम्ही किती श्रीमंत आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी तुम्ही गरिबांमध्ये येऊन बसला पाहिजे. अर्थात गरिबाची मदत केली पाहिजे, गरिबाची मदत केली पाहिजे. अरे एखादा श्रीमंत जर एखाद्या गरिबाची जर मदत करत नसेल तर त्या श्रीमंताची काय कामाची? आपली श्रीमंती ही समुद्रासारखी नको आहे, तर आपली श्रीमंती ही झऱ्यासारखी पाहिजे. ह्या जगामध्ये सगळ्यात जास्त पाणी कोणाकडे आहे? तर समुद्राकडे. ह्या जगामध्ये जेवढा समुद्र पाण्यानं श्रीमंत आहे तेवढाच समुद्र पाण्यानं कंजूस आहे. आता साधं उदाहरण बघा, माने महाराज, आपण दोघ जण समजा समुद्रातून प्रवास करायला लागलो. एक कल्पना, आपण दोघ जण समजा समुद्रातून प्रवास करायला लागलो आणि अचानक आपल्याला तहान लागली, अथवा मी जर त्या समुद्राला 1 ग्लास जरी पाणी मागितलं तर तो समुद्र मला 1 ग्लास तरी पाणी देऊ शकेल का? येस ऑर नो? नो, देऊ शकणार नाही. 1 थेंब अजिबात नाही. मग काय उपयोग आहे सांगा त्या समुद्राच्या श्रीमंतीचा? अरे आग लागू द्या असल्या श्रीमंतीला,
याच्यापेक्षा झरा हा लहानच असतो ना, झरा हा लहानच असतो, पण झरा हा येणाऱ्या जाणाऱ्यांची ताण मिटवतो. समुद्राने एकदा झऱ्याला प्रश्न विचारला अहंकारानं, का रे झऱ्या, तुला माझ्या एवढं मोठं केव्हा व्हायचंय? कोणी विचारला प्रश्न? समुद्रानं. कोणाला विचारला? झऱ्याला. समुद्रा, तुला माझ्या एवढं मोठं केव्हा व्हायचंय? त्यावेळेस आपलं झऱ्या, तुला माझ्या एवढं मोठं केव्हा व्हायचंय? त्यावेळेस त्या झऱ्याचं उत्तर आहे का? झरा म्हंटलो, समुद्रा, मी काय तुझ्यावणी काय बावळट आहे का? अरे मोठं होऊन खारट होण्यापेक्षा लहान राहून गोड राहिलेलं बरं. लय मोठं पण व्हायचं, लय मोठं पण व्हायचं आणि लोकांच्या तोंडाच्या बाहेर राहायचं, याच्यापेक्षा लहानच राहायचं आणि लोकांच्या तोंडाच्या आत राहायचं. म्हणून दादा, तुम्ही किती श्रीमंत आहात हे दाखवण्यासाठी कधी कधी दादा तुम्ही गरीबाला सुद्धा मदत केली पाहिजे. मला असं वाटतंय विद्यार्थ्याने परिचय हा अभ्यासाने दिला पाहिजे. विद्यार्थ्याने परिचय हा अभ्यासाने दिला पाहिजे. गुरुने परिचय हा ज्ञानाने दिला पाहिजे. योग्यानं परिचय धारातीर्थी पडून दिला पाहिजे. साधून परिचय शांतीने दिला पाहिजे. योग्यानं परिचय ध्यानाने दिला पाहिजे. आणि श्रीमंतानं परिचय हा दानाने दिला पाहिजे. दुसऱ्याला द्यायला शिका, दुसऱ्याला द्यायला शिका. लय बोर व्हायला लागले का? लय बोर व्हायला लागलाय का? ओ पाठीमाग लय बोर व्हायला लागले का? चहा सांगू द्या का? नको ना काय? बरं सगळ्यांनी बोट वर करा. बरं सगळ्यांनी बोट वर करा. ज्याला वाटतं माझं कीर्तन लवकर थांबावं, नाही ना वाटत कोणाला? म्हणजे काय अडचण नाही. तुम्हाला आळस नाही ना आला? तुम्हाला आळस आलं नाही म्हणताना आपलं कीर्तन पाठीच्या 5 वाजेपर्यंत चालू द्या. काय भ्याव नाही मग आता. नाही, चला आता बघा, देणार बना, घेणार कधी बनू नका. देणाऱ्याच्या हात वर असतात, घेणाऱ्याच्या हात खाली असतात. देणाऱ्याला कधीच कमी पडत नसतं आणि घेणाऱ्याला कधीच पुरत नसतं. मग दुसऱ्याला द्यायला शिकलं पाहिजे. शास्त्र आपल्याला हेच सांगतं, 1,00,000 कामे टाका आणि दान करा आणि 1,00,00,000 कामे टाकून देवाचं नाव घ्या. देवाचं जरा नाव घ्या. एक म्हातारी म्हाताऱ्याला म्हणली, काय होय व काय, अहो तुमची लाकडं स्मशानात जायची वेळ आली. मग कधी देवाची भक्ती केली नाही, अख्ख्या गावाचं तुम्ही वाटळ करून टाकलं. एका भजनी मंडळाचं 2 भजनी मंडळाच्या पार्ट्या पाडल्या, गावातला सप्ताह बंद पाडला. तुम्ही लय काय काय काम केली. आता कुटाने बाकीचं बंद करा आणि एक काम करा, आता माळ घ्या आणि मंत्र म्हणा, रामकृष्ण हरी. नवरा म्हणला चालते म्हणला. म्हातारा म्हणलं, मी काय तुझ्या काय शब्दाच्या काय बाहेर जात? आपण तुम्हाला पहिलेच सांगितलं, तुम्ही तुमच्या आई बापाला घरातून बाहेर हाकलून घ्या दिला, आपण तुझ्या काय शब्दाच्या बाहेर जात नाही. मग म्हातारं मंत्र म्हणायला लागलं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. म्हातारं मंत्र म्हणायला लागलं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. म्हातारी आली आणि म्हातारी म्हणली, होय व काय, शेतात चालल्या जरा. मग दूध तापू ठेवलंय, बोका बिकाय जरा ध्यान ठेवा. म्हातारा म्हणते चालतंय म्हणला. म्हातारी गेली, थोड्या वेळानंतर बोका आला आणि बोका चालला दुधाच्या पातेला कड. म्हातारा मंत्र जपतोय. आता म्हाताऱ्याला कळायला पाहिजे ना बाबा, माळ जरा शेजारी ठेवावी, बोक्याला हाणावं, मग माळ जरा जपायला चालू करावी. म्हातार माळ जपता जपता त्या बोक्याला हाणते, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बोक्या रामकृष्ण हरी. अरे तू त्याला काय जे हरी घालायला लागला का? तो काय वारकरी आहे? रामकृष्ण हरी. बोका काय जाय ना हो. म्हाताऱ्यानं दुसरा येळ टाकला, रामकृष्ण हरी. बोक्या बोका काय जाय ना. म्हाताऱ्यानं तिसरा गेल टाकला, रामकृष्ण हरी. बोका काय जाय ना. शेवटी म्हाताऱ्यानं माळ काढली, बोक्यालाच फेकून हाणली. माळ गेली बोक्याच्या गळ्यात. बोका झाला माळकरी आणि हा झाला राम बोका. काय करायचं? काय उपयोग नाही. लक्षात घ्या, देवाचं जरा नाव घ्या. एकदा एक म्हातारी म्हाताऱ्याला म्हणली, का हो गडी माणूस मेल्यावर कुठे जातात? गडी माणूस मेल्यावर कोण मेल्यावर? कोण मेल्यावर? गडी माणूस मेल्यावर कुठे जातात? म्हातार चॅप्टर होतं. म्हातार म्हणलं, गडी माणूस मेलं ना स्वर्गात जातात, स्वर्गात. म्हातारी म्हणली, स्वर्गात काय असतं? म्हातार चॅप्टर होतं. म्हातार म्हणलं, अप्सरा असते, अप्सरा. म्हातारी म्हणली, बाया माणूस मेला कुठे जातात? त्या पण स्वर्गात जातात. आणि तिथं काय असतं? म्हातार म्हणलं, वानर असतात, वानर. म्हातारी रडायला लागली. म्हातारी म्हणली, काय चांगलं नशीब तुमच्या पुरुषांचं आणि काय वाईट नशीब आमच्या बायकांचं. का? तुमचं किती चांगलं नशीब. का? तुम्हाला इथं पण अप्सरा आणि वर पण अप्सरा, आम्हाला वर पण वानर. आता मी काय बोललो का? तरी पण तुम्ही हसले. म्हणताना तुम्ही हुशार झाले. आता तुम्ही किती हुशार आहे. सरपंच साहेब,
ही लोक किती हुशारायची एका मिनिटामध्ये तुम्हाला दाखवून देतो. आता बघा, आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर त्या माणसाचा 100रावा होतो. लिहून घ्या. आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर त्या माणसाचा 100रावा होतो. आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्षात दुसरा बांगला उभा राहतो. आपलं कीर्तन जर कंपनीच्या उद्घाटनाला जर ठेवलं तर वर्षात दुसरी कंपनी उभी राहते. आणि आपलं कीर्तन जर लग्नात जर ठेवलं, मी काय बोलायच्या आधी तुम्हीच हसला हो. तुम्ही हुशार झाले. आता मी काय बोलायचा उपयोग आहे. चला, 1,00,000 कामे टाका, दान करा आणि 1 कोटी कामे सोडून माणसाने देवाचं भजन करा. आणि अशी तुम्ही भक्ती केली, अशी भक्ती कोणाला आवडेल? देवाला आवडेल. अभंगाचं पहिलं तोर भक्ती आवडती देवा आणि संकल्पावी माया संसाराशी, अशी भक्ती करा. आता बघा, आपण अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये पूर्वार्धामध्ये आजो आपण चिंतन करतोय. तुकोबाराय काय म्हणतात? हेची थोर भक्ती. आता ऐका, हेची थोर भक्ती. जरा थोडं शांत बसा. हेची थोर भक्ती. मग तुकोबाराय म्हणतात हेची म्हणजे अशीच, अशाच पद्धतीनं केलेली भक्ती देवाला आवडते. अन्यथा कोणत्याही पद्धतीने केलेली भक्ती देवाला आवडत नाही. आता तुकोबाराय म्हणले का की बाबा मसुबाची केलेली भक्ती देवाला आवडत नाही, देवाला बोकड कापलेलं देवाला आवडत नाही? तुकोबाराय म्हणले नाहीत. आणि मुळात तुकोबाराय त्याला विरोध करतात. मांस खाता हौस करी वैरी जोडून ठेविला किंवा हेंदरी सेंदिरी दैवते कोणती पूजे भूते केते. आता तो भाग वेगळा आहे. पण आता बघा, तुकोबाराय म्हणतात हेची थोर भक्ती म्हणजे अशीच, अशाच पद्धतीने केलेली भक्ती देवाला आवडते. अन्यथा कोणत्याही पद्धतीने केलेली भक्ती देवाला आवडत नाही. याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. आणि सापेक्षित वाद कशाला म्हणतात? नीट ऐका. एखाद्या माणसावर टीका न करता सुद्धा त्याच्यावर टीका करणे, याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. म्हणजे एखाद्याची टीका न करता त्याच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करणे, याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. काय म्हणतात? सापेक्षिता वाद असं म्हणतात. म्हणजे कसं, एका मिनिटामध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. आता बघा, आता एक पत्रकार होता आणि त्या पत्रकाराने पेपरला बातमी छापली की ह्या शहरातील निम्मे नगरसेवक वेडे आहेत. काय बातमी छापली? या शहरातील निम्मे नगरसेवक वेडे आहेत. आता नगरसेवकांना राग आला. त्यांनी त्या पत्रकाराला बोलवून घेतलं आणि सांगितलं, का रे आम्हाला वेड म्हणतो, तुझी काय लायकी आहे? तो आम्हाला वेड म्हणायला लागला. तो म्हणला, नगरसेवक साहेब माफ करा, मी चुकून लिहिण्यात आलेला आहे. उद्या मी तुम्हाला जे मी अपशब्द बोललोय त्याची मी उद्या माफी मागतो. हा, दुरुस्त कर. आणि त्या पत्रकाराने दुसऱ्या दिवशी पेपरला अशी बातमी छापली की बाबा काल जे मी विधान जे केलेलं आहे, ह्या शहरातील निम्मे नगरसेवक वेडे आहेत, हे माझं वाक्य चुकीचं आहे, मी ह्याच्याबद्दल मी माफी मागतो. तर ते वाक्य मी असं दुरुस्त केलेलं आहे, या शहरातील निम्मे नगरसेवक शाणे आहेत. आता निम्मे शाणे झाले म्हणताना निम्मे कसे झाले? वेडे. बास. म्हणजे त्यानं अगोदर अशी टीका केली, नंतर अशी टीका केली. म्हणजे कोणीकडनं का होईना पण त्यानं त्या नगरसेवकांची अप्रत्यक्षपणे टीका केली. म्हणजे याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. उदाहरणार्थ, महिला मंडळ समजा शेजारची आजी तुमच्या घरामध्ये आली. बघा, सापेक्षिता वाद कशाला म्हणतात? शेजारची आजी तुमच्या घरामध्ये आली आणि तुमच्या घरामध्ये आल्याच्या नंतर तुमची सासूबाई त्या शेजारच्या आजीबाई जवळ जाऊन बसली आणि तुमची सासूबाई त्या शेजारच्या आजीला तुमच्या देखत म्हणते, बाई काय पण म्हणावं पण सून असावी ना तर तुमच्या सुनासारखीच. काय ती काम करते, काय तिचं स्वयंपाक करते, काय ती काम करते, एकदम ओके मध्ये आहे, नाही काम करते. पण महिला मंडळ लक्षात ठेवा, तुमची सासूबाई तुमच्या देखत त्या शेजारच्या आजीचं सुनेचं कौतुक करते म्हणताना महिला मंडळ तुम्ही समजून जावा की तुमची सासूबाई तुमच्यावर अप्रत्यक्षपणे टीका करते. म्हणताना ती तिची सून चांगली म्हणताना तुम्ही कशा झाल्या? वाईट झाल्या. बास, याच वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. काय म्हणतात? एका म्हणता भले आणि कशाचा
आणि कसं जातीने आणि कसं जातीने दिले भरता भरले आणि कसं जातीने दिले आणि कसं जातीने दिले. वा एकदम बरोबर प्रमाण घेतलं महाराजांनी. बघा काय म्हणजे महाराज काय म्हणतात, एखाद्याला चांगलं म्हणलं तर दुसऱ्याची टीका लगेच होते. वा बरोबर आहे. म्हणजे ह्याच वादाला सापेक्षता वाद असं म्हणतात. कळलं मग महिला मंडळ? म्हणजे तुमची सासूबाई तुमच्यावर कधी कधी अप्रत्यक्षपणे टीका करू शकते. लक्षात घ्या तुम्ही माझं वाक्य. काय पण म्हणाव, सासू सोनाचं कधी बिघडल काय सांगता येत नाही. आणि मला तर असं वाटतंय, लग्न जमवताना नवरा बायकोची पत्रिका जुळते का नाही हे बघण्यापेक्षा सासू सुनाची पत्रिका जुळते का नाही हे बघितलं पाहिजे. खरंय, बरोबर. भांडण लागणारच नाही ना. आणि मला सगळ्यात जास्त वाईट वाटतं म्हणजे आमच्या पुरुष मंडळांचं. म्हणजे ह्यांच्यावर जेवढा दुष्काळ पडलाय तो दुष्काळ अख्ख्या महाराष्ट्रात नाही. आईचं ऐकाव का बायकोचं ऐकाव काय कळत नाही. आई देखत म्हणावं लागतं, बरोबर आहे, बरोबर आहे, तुझंच खरं आहे, तुझंच खरं आहे म्हणावं लागतं की नाही? बरोबर आहे, तुझंच खरं आहे, तुझंच खरं आहे, तुझंच खरं आहे. बायको देखत म्हणावं लागतं, हो तुझंच खरं आहे, एकदम बरोबर आहे, हा तुझंच खरं आहे, तुझंच खरं आहे. आणि दोन्ही एकत्र आल्यावर म्हणावं लागतं बाहेरच बरं आहे. काय? आणि तुम्हाला पाया पडून सांगतोय, सासू सुनामध्ये प्रेम असलं पाहिजे. सासू सुनामध्ये प्रेम असलं पाहिजे. तो आपला विषय नाही, पुढे सापडला तर घेऊन टाकूया. चला आता बघा, या वादाला सापेक्षिता वाद असं म्हणतात. काय म्हणतात? गेलो डोक्यावरनं म्हणावं. सापेक्षित वाद असं म्हणतात. मग तुकोबाराय या अभंगाद्वारे सापेक्षित वादाचा वापर करतात असं मला वाटते. तुकोबाराय म्हणतात, हेची म्हणजे अशीच अशाच पद्धतीने केलेली भक्ती देवाला आवडते, अन्यथा कोणत्याही पद्धतीने केलेली भक्ती देवाला आवडत नाही. विठाला विठाला आता ऐका, पहिला शब्द हेची, दुसरा शब्द हेची थोर आणि तिसरा शब्द आला भक्ती. आता मला सांगा, भक्ती हा शब्द नेमका स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे? स्त्रीलिंगी आहे. भक्ती हा शब्द स्त्रीलिंगी आहे. आता सगळ्यात मोठा घोटाळा, भक्ती हा शब्द नेमका का स्त्रीलिंगी आहे याचं कारण, या जगामध्ये सगळ्यात जास्त पवित्र शब्द जर कुठला असेल, सर्वात जास्त श्रेष्ठ शब्द कुठला असेल तर तो म्हणजे भक्ती आहे. परमार्थामध्ये भक्ती लागते, परमार्थामध्ये भक्ती लागते. मग आता ऐका, भक्ती हा शब्द नेमका का स्त्रीलिंगी आहे म्हणताना पहिल्यांदा भक्ती म्हणजे एवढं का बरं महत्व स्त्रीलिंगी वर्गाला आहे, कारण की भक्तीला सुद्धा स्त्रीलिंगी वर्गाच्या पोटी जन्म घ्यावा असा वाटला. आणि तुम्ही कुठं पण बघा, पहिल्यांदा मान स्त्रीलिंगी वर्गाला आहे. म्हणजे पहिल्यांदा मान महिला मंडळाला नाही, नंतर मान आपल्याला आहे. समजा आपल्याला पंढरपूरला जायचं असलं आणि 100 रुपये तिकीट आपल्याला लागत असलं पुरुष मंडळ, ह्यांना 100 नाही, ह्यांना 50 रुपये. म्हणजे कुठं पण बघा, पहिल्यांदा महत्व कुणाला आहे? ह्यांना नाही. तुकोबारे अजून एका ठिकाणी म्हणतात, आ पोलिया हिता जोसे जागता आणि कन्या माता पिता तयाची या कन्या पुत्र जागता धन्य माता पिता तयाची या. अगोदर माता नंतर पिता. माता शब्द कसा आहे? स्त्रीलिंगी. आणि पिता शब्द कसा आहे? पुल्लिंगी. मग पहिल्यांदा महत्व कोणाला?
नंतर कोणाला? आपल्याला. तुकोबारा अजून एका ठिकाणी म्हणतात कुळी कन्या पुत्र होतीचे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा कुळी कन्या पुत्र. अगोदर कन्या नंतर पुत्र. कन्या हा शब्द कसा आहे? कन्या हा शब्द कसा आहे? स्त्रीलिंगी. पुत्र हा शब्द कसा आहे? पुल्लिंगी. मग पहिल्यांदा महत्व कोणाला? नंतर कुणाला? नंतर कुणाला? बरोबर आहे ना. तुकोबारा अजून एका ठिकाणी म्हणतात, नीट ऐका जाणकार मंडळी, तुकोबारा अजून एका ठिकाणी म्हणतात गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत अगोदर गीता नंतर भागवत. गीता हा शब्द कसा आहे? करेक्ट आहे. भागवत हा शब्द कसा आहे? पुल्लिंगी. मग पहिल्यांदा महत्व कोणाला आणि नंतर कोणाला? कराय का नाही सांगा बर. अहो एवढंच काय, तुकोबारा अजून एका ठिकाणी म्हणतात तुम्ही संत माय बाप कृपावंत. माय नंतर बाप. माया शब्द कसा आहे? स्त्रीलिंगी. बाप हा शब्द कसा आहे? पुल्लिंगी. मग पहिल्यांदा महत्व कोणाला नंतर कुणाला? शास्त्रकार सुद्धा म्हणतात मातरम पितरम देव साक्षात. अगोदर मातरम आणि नंतर पितरम. अगोदर मातरम म्हणजे माता, म्हणजे पहिल्यांदा मान कुणाला नंतर कुणाला? पुल्लिंगी वर्गाला. बरोबर आहे ना. एवढंच काय, महाराज अजून एका ठिकाणी म्हणतात काय मातृदेव भव पितृदेव भव. शास्त्रकार म्हणतात मातृदेव भव पितृदेव भव म्हणजे अगोदर मान पहिल्यांदा ह्यांना नंतर आपल्याला. शास्त्रकार तर डायरेक्ट सांगते अरे यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवतः यत्र यत्रास्तु न पूजन्ते सर्वास्त्र त्रापल हा क्रिया. शास्त्रकार म्हणतात ज्या कुळामध्ये स्त्रीचा आदर केला जातो, ज्या कुळामध्ये स्त्रीचा सन्मान केला जातो त्या कुळाचा उद्धार होतो. आणि ज्या कुळामध्ये स्त्रीचा आदर केला जात नाही त्या कुळाचा सोपडा साप झाल्याशिवाय राहत नाही. पण पाया पडून सांगतोय स्त्रीचा जरा आदर केला पाहिजे. आणि का बरं आदर करू नये? ह्या जगामध्ये सगळ्यात मोठा जी त्याग करते ना तिला स्त्री असं म्हणतात. पुरुष मंडळ एक वाक्य सांगू का? बघा किती त्याग आहे तुमच्या पत्नीचा तुमच्यासाठी. बघा बिचारीनं तिनं तिचं माहेर सोडलं तेव्हा कुठे तिला सासर मिळालं. तिनं तिचा भाव सोडला तेव्हा कुठं तिला दीर मिळाला. तिनं तिची बहीण सोडली तेव्हा कुठं तिला जाव मिळाली. तिनं तिचे आई बाप सोडले तेव्हा कुठं तिला सासू सासरे मिळाले. तिनं तिचं माहेर सोडलं तेव्हा कुठं तिला सासर मिळालं. मग पुरुष मंडळ नेमकं तुम्ही काय सोडलं की बाबा तुम्हाला पत्नी मिळाली? बर तुम्ही हुंडा पण सोडला नाही, कपाट फ्रीज सगळं घेतलं, काय सोडलं? आणि महिला मंडळांच्या हातामध्ये बांगड्या येत्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे, कपाळाला कुंकू आहे. का? त्यांचं लग्न झालं याचा पुरावा. मग पुरुष मंडळ आपल्याकडे काय पुरावा आपलं लग्न झालं? आणि ते पण आता बरं आहे. आता म्हणजे लग्नाचं लय अवघड लगी वळखू आलं असतं कुणाचं लग्न झालंय आणि कुणाचं लग्न नाही झालं. चला आता बघा आता. आणि खरं सांगू का सगळ्यात मोठा त्याग ह्यांचा आहे. तुम्ही काय पण म्हणा, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, हातातल्या बांगड्या मात्र तुमच्या नावच्या आहेत. गळा तिचा आहे रे, गळा तिचा आहे, गळा तिचा आहे, गळ्यातलं मंगळसूत्र मात्र तुमच्या नावचं आहे. कपाळ तिचा आहे, कपाळावरलं कुंकू मात्र तुमच्या नावचं आहे. बोट तिची आहे, ती जोडवी मात्र तुमच्या नावची आहे. ती रक्त तिचं आहे, दूध तिचं आहे आणि पोरगा मात्र आपल्या नावचा आहे. मग विचार करा एवढा मोठा त्याग जी करते ना दादा तिला स्त्री असं म्हणतात. पण पाया पडून सांगतोय स्त्रीचा आदर करा. मग पुरुष मंडळ तुम्हाला खरं सांगू का आजपासून म्हणून आपण आपल्या बायकोच्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही. तो तुम्हाला मी असं पण म्हणणार नाही तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकू नका. ऐका पण काय ऐकावं काय नाही आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे ना. आता ऐका पुरुष मंडळ, तुमची जर बायको म्हणत असेल ना, आता ऐका झालं आपल्याला तर थोड्या वेळामध्ये थांबायचं आहे. तुमची जर पत्नी म्हणत असेल अहो जरा पंढरपूरच्या वारीला जाऊन या, हो आपण जाऊन येऊया, आपण दोघे जण जाऊन येऊया, आपण आपल्या बायकोचं ऐकणं आपलं काम आहे. तुमची जर बायको म्हणत असेल अहो जरा देवाची भक्ती करा, आपण आपल्या बायकोचं ऐकणं काम आहे. तुमची जर बायको म्हणत असेल एवढा सुंदर सप्ताह आहे, ह्या सप्त्यामध्ये आपण जाऊया, आपण आपल्या बायकोचं ऐकणं आपलं काम आहे. आणि तुमची जर बायको म्हणत असेल तुम्ही तुमच्या आई बापांना घरातून बाहेर हाकलून द्या, आपण आपल्या बायकोचं ऐकणं आपलं म्हणा काम आहे. आता होईल माझं समाधान. बायको तुम्हाला चांगलं सांगत असेल तिचं ऐका, पण वाईट सांगत असेल अजिबात ऐकू नका. तुकोबारा एका ठिकाणी म्हणतात काय, आता कसं आहे मला प्रमाण आठवण आहे. तुकोबारा म्हणतात काय, जर धिक जिने तो बाईला आधीन आणि परलोक मान नाही दोन्ही. म्हणजे तुकोबारा म्हणतात जो माणूस आपल्या बायकोच्या शब्दाच्या बाहेर जात नाही तुकाराम महाराज त्याचा धिक्कार करतात. आणि आता ऐका ह्या जगामध्ये
सगळ्यात मोठा जे त्याग करते तिला स्त्री असं म्हणतात. आता तुम्हाला दुसरा मुद्दा सांगतो. भक्ती हा शब्द नेमका का स्त्रीलिंगी आहे याचं कारण पुरुष मंडळ जास्तीत जास्त बुद्धीचा वापर करतात आणि महिला मंडळ जास्तीत जास्त हृदयाचा वापर करतात. पुरुष मंडळ बुद्धीचा वापर करतात आणि महिला मंडळ हृदयाचा वापर करतात. आणि देव हा कधी बुद्धीने भेटत नाही, देव हा भेटतो तो हृदयाने भेटतोय. का ऐसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू आणखी भ्रांतांशी कामू विषयावरी किंवा हृदयबंदी खाना केला आणि आत विठ्ठल कोंडिल्या. म्हणून महिला मंडळ जास्तीत जास्त हृदयाचा वापर करतात आणि पुरुष मंडळ जास्तीत जास्त बुद्धीचा वापर करतात. एखाद्या माणसाचं जर 1,00,000 रुपये जर चोरीला गेलं ना, 1,00,000 रुपये म्हणजे जाऊन आता एवढं वाईट नाही बोलणार, सप्ताह बसलाय दुष्काळात 13वा महिना जाऊ नये कुणाचं, पण एखाद्याचं जर गेलं ना ती भलं 4 दिवस झोपणार नाही पण ती रडणार नाही. का? बुद्धीचा वापर. आणि जास्तीत जास्त म्हणजे भावनिक नसतात, बुद्धीचा वापर. असू दे गेलं चल जाऊ दे चल गेलं, असू दे जाऊ दे चल गेलं. पण आमच्या या मावशांचं साधं 100 रुपये जर चोरीला गेलं ना, आय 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 अख्ख्या गल्लीला घरी चहा प्यायला बोलवतीन, चहा करता करता म्हणती. परवा दिवशी कोरपडीच्या बाजारामध्ये फिरायला गेलते, 100 रुपयाची नोट पडली. ज्याला कुणाला सापडली असेल मेल्याची ताटी मोडल. अगं तुझ्या 100 रुपयासाठी तिची ताटी का मोडायला लागली? एखाद्या बाईने म्हणावं बाई रडू नको रडू नको, अगं तुझं 100 गेले तर पण माझं 500 गेले तर मग तिला आनंद होतो. म्हणजे प्रकार काय झाला? आम्हाला दुःख सुद्धा आम्हाला सामुदायिक पाहिजे आणि सुख मात्र एकट्याला पाहिजे असा माणूस झाला. आता ऐका, पुरुष मंडळ बुद्धीचा वापर करतात आणि महिला मंडळ जास्तीत जास्त हृदयाचा वापर करतात. चला आता साधं उदाहरण बघा, साधं उदाहरण बघा. महाभारतामध्ये ज्या वेळेस द्रौपदीच्या 5 मुलांना ज्या वेळेस अश्वत्थामानं मारलं आणि द्रौपदी रडायला लागली आणि द्रौपदी रडत असताना अर्जुन आला आणि अर्जुन म्हणला द्रौपदी, ए द्रौपदी द्रौपदी, अगं आपली मुलं गेलेत ना द्रौपदी, रडू नको द्रौपदी. अगं द्रौपदी आता तुझ्या रडण्यानं आपली मुलं काय माघारी येऊ शकणार नाही. ते द्रौपदीनं अर्जुनाला म्हणावं, लाज नाही वाटत तुम्हाला मला बोलताना? अहो आपली 5 मुलं इथं झोपलेली आणि तुम्हाला आपल्या 5 मुलांचं साधं रक्षण करताना हे आलं. त्यावेळेस कृष्णानं यावावं आणि कृष्णानं म्हणावं, अगं द्रौपदी तो तुझा पती आहे, नवऱ्याला असं उलट बोलू नये. त्यावेळेस द्रौपदी म्हणली, कृष्णा ए कृष्णा कृष्णा तुला खरंच देवानं तुला बुद्धी नाही दिली. कृष्ण म्हणला मीच देव आहे मलाच बुद्धी नाही दिली, काय चाललंय काय? मग त्यावेळेस द्रौपदी अर्जुनाला एक वाक्य उलट बोलली. कृष्ण म्हणला द्रौपदी अगं नवऱ्याला असं उलट बोलू नये. काय म्हणली? अगं नवऱ्याला असं उलट बोलू नये. आणि महिला मंडळ पुरुष मंडळ तेव्हापासून नवऱ्याला उलट बोलण्याची परंपरा चालू झाली आणि ती परंपरा आमच्या महिला मंडळांनी आजपर्यंत टिकवली. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या आमच्या महिला मंडळांसाठी वाजवा. म्हणजे तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणताना तुम्ही टिकवली. म्हणजे हा खेळ नव्हे एकल्याचा म्हणून मेळ जमविला. आता काय बोलायचं तुम्हाला पुढचं, लय अवघड आहे. आणि पुरुष मंडळ तुम्हाला खरं सांगू का, बायकोशी जरा चांगलं बोलत जावं. मरू द्या तिकडं काय व्हायचंय तिथे, फक्त बायकोशी चांगलं बोलत जावं. तुम्हाला तुमची बायको उलटी बोलायला लागली ना, शांत बसायचं, शांत लय बोलायचं नाही. बायको म्हणली मला जगण्याचा कंटाळाला, काय काय सांभाळू, तुम्हाला सांभाळू, घर सांभाळू, तुमच्या आई बापानं सांभाळू, काय काय सांभाळू. तुम्ही फक्त नुसतं म्हणायचं बाई तू फक्त तुझं तोंड सांभाळ, बाकी सगळं मी सांभाळतो. काय उपयोग आहे? आणि तुमची जर बायको जर लय जर म्हणायला लागली, तुमची बायको जर म्हणायला लागली मी पिटवून हिन, तिला म्हणायचं बघ दर बाई कालवा करू नको, ही जर काडीच पिटी ही जर रॉकेल, चल पटकारणावर मला परवा दिवशी मला बायको करायची. ती वतून नाही घेणार, ती जाग्याला पिऊन घेणार. फक्त एक वाक्य सांगतोय, फक्त एक वाक्य चांगलं बोलत जावा. आणि घरी गेल्या गेल्या बायकोला एक वाक्य म्हणायचं, दमली का? काय म्हणायचं? काम एवढी करून दमली का? दमली काय शब्दामध्ये एवढी ताकद आहे, लगेच तुम्हाला दुधाचा चहा मिळणार. फक्त आपण तेवढे त्यांचं कौतुक केलं पाहिजे. अरे आपण घरी गेल्या गेल्या जर आपण रात्री 1:30 वाजता घरी जावं, आपण जर घराचा दरवाजा उघडला ना, बायको आपल्याकडे बघून हसली ना, समजा संसार चांगला आहे आपला. आणि आपण जर दरवाजाची थाप जर आपण जर वाजवली, बायको म्हणजे आता आलाय मी आला हा, मग त्याला संसार म्हणत नाही. दादा लक्षात ठेवा. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? आणि पाया पडून सांगतोय, नवरा बायको मध्ये भांडण व्हायलाच पाहिजे.